नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरानबाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मित्रांनो, आज सप्त्याचं शेवटची रात्र म्हणजे उद्याचं शेवटचा दिवस 11 तारीखला सप्ते चालू झालेले आणि आजची रात्र ही शेवटची आहे. म्हणजे उद्या सकाळी साधारण 8:30-9 वाजता सप्ते संपलेत. तर कंटिन्यू म्हणजे सलग पहिले 1 ते 3 दिवस आम्ही आजूबाजूचे पार सांभाळलो, आजूबाजूच्या देवळातले. आणि चौथ्या दिवशी एकादशी होती, त्यामुळे चौथ्या दिवशी नारायण मंदिरातलं पार सांभाळलं. म्हणजे तिथेच होतो आम्ही, देवळात बाहेर कुठे गेलो नाही. त्याच्यानंतर 5व्या दिवस दुसऱ्या देवळात गेलो आणि 6वं दिवस कालचो. तर पावनाई मंदिरमध्ये मला म्हणजे जाऊक मिळालं नाही आणि तुमका दाखवूक मिळालं नाही. तर आज मी पावनाई मंदिरमध्ये जातले. पावनाई मंदिरामध्ये आपण जाऊया आणि बघूया तिकडे कोणाचो पारा. जर आपल्या सबस्क्रायबरच्या फॅमिलीमध्ये कोण जर नवीन असतात तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. जाऊया.
आहे.